नमस्कार. कोकणसाद लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज 8 मार्च, अर्थातच जागतिक महिला दिन. याच निमित्त आज आपण बोलत आहोत कणकवलीमधील एक यशस्वी महिला उद्योजक त्यांच्यासोबत. त्यांचं नाव आहे कमलम वासुमणी. बेकरी व्यवसायामध्ये आज मनी बेकरी हा एक ब्रँड आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, गोवा इथे मनी बेकरीच्या प्रॉडक्टना मोठी मागणी असते. अर्थात हा जो व्यवसाय आहे, हा व्यवसाय कमलम मणी यांनी स्वतःच्या हिमतीने एवढा मोठा केला आहे. कधी काळी स्थिर असणारा त्यांचा बेकरी व्यवसाय, त्यानंतर पतीचं झालेलं आकस्मिक निधन आणि व्यवसाय कोलमडला होता. मात्र हाच व्यवसाय त्यांनी पुन्हा एकदा शून्यातून सुरू केला आणि आज हा व्यवसाय मोठ्या स्तरावरती आहे. याच निमित्ताने आपण बोलत आहोत कमलम मणी यांच्याशी. मॅडम, कोकणसाद लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. ओके. माझा पहिला प्रश्न आहे, हा बेकरी व्यवसाय आज ह्या व्यवसायाचा आज मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. या सर्व व्यवसायाकडे बघताना जुने अनेक काही अनुभव असतील, बऱ्याच गोष्टी काही घडल्या असतील. जुन्या काळाकडे बघताना आज कसं वाटतंय? जुन्या काळाकडे बघून होतच नाही, सुरुवात तर होणारच. ह्या गोष्टी रूपातूनच मी धंदा केला. कारण जुने गोष्टी आठवले का सगळंच जाणार. त्याच्यापेक्षा हळूहळू आपला धंदा केलेला बरं. ह्या बेकरी व्यवसायाची नेमकी सुरुवात कशी झाली होती? कारण आम्ही असं ऐकलं होतं की तुमचे पती हे मूळचे केरळीयन होते, मात्र तुम्ही मूळच्या सिंधुदुर्गातलेच. तर त्याविषयी जरा सांगा. हां, केली म्हणजे त्यावेळी लाडू कारखाना होता कुडामध्ये आणि तिथे बेकरी चालू होती. त्या लाडू कारखान्यामध्ये आमचं जायचं. पण त्यावेळी माझं लग्न म्हणजे माझं अरेंज मॅरेज झालं कुडाळमध्ये. कधी झालं लग्न? 1800 मध्ये लग्न. बरं. 1800 मध्ये झाल्यानंतर मी ह्याला बेकरी चालू केली. नांदगाव इथे बेकरी चालू केली. तिथे हे केलं. नंतर ते कणकवली झाली. कणकवली झाल्यानंतर ही डायमंड हॉटेल आहे ना, त्यांची बेकरी होती. डायमंड हॉटेलची बेकरी आम्हीच चालवली. तयारी केली आम्हीच स्वतः. पण त्यांना माल वगैरे पोचवायचा डायमंड हॉटेलमध्ये सगळा. परत त्यांना माल पोचवून पुढे हे गणपती आहे ते सगळीकडे माल आम्हीच पोचवायचा. ते पावाचं बट्टी म्हणजे 3च बेकरी होते. ओके. कणकवलीमध्ये. त्यामुळे माल आमचा भरमसाठ जायचा. आणि नंतर मग मी हे केलं. नंतर माझं हे लाडू कारखाना सुरू होता. तो लाडू कारखाना सुरू केला. सगळं ओके झालं सगळं. नंतर 2008 मध्ये माझं ॲक्सिडेंट झालं. ते मला समजलं ना. मी ते इंजिनियर कॉलेजला पोरगीला सोडायला गेले. तत्पूर्वी मला एक विचारायचं होतं. बेकरी व्यवसाय तुमचे पती सांभाळत होते. व्यवसाय अगदी भरभराटीला आला होता. मात्र पुढे पतींचं आकस्मिक निधन झालं. 1999च्या सुमारास तुमचे पती तुम्हाला सोडून गेले. 2000 मध्ये. तर मला ते विचारायचं आहे की पती गेल्यानंतर ह्या व्यवसायामध्ये काय अडचणी आल्या आणि त्याच्यावर तुम्ही कशी मात केली? अडचणी म्हणजे सगळं बेसनपासून काय नव्हतं. सगळं मी मैद्यापासून सगळं एक पोतं आणून माल आणायचा आणि धंदा करायचा. हा मंदा हळूहळू मी सावरला. जवळजवळ 20-30 मुलं कामाला यायची लाडू कारखान्यामध्ये. नांदगावची, याची, फोंड्याची सगळी कामाला यायची. आणि त्यावेळी लाडू कारखाना कोणता सहसा कोणाचाच नव्हता, माझाच होता. लाडू कारखान्याने बेकरी मी चालवायची. म्हणजे रात्रंदिवस माल चालूच असा. 12 वाजेपर्यंत माल नेत होते. मुंबई, कणकवली, कुडाळ सगळीकडे माल नेत होते. कोणाला सप्लाय करायचं गरज नव्हती त्यावेळी. मला मालच देत होते. ओके. त्यावेळी झोप वगैरे काय नाहीच होती. आणि त्या ह्याच्या दृष्टिकोनात एक दिवस मुंबई कुडाळला जात होती चतुर्थीच्या टायमाला. डायमंड उघडलं 4 वाजता, 3 वाजता उघडलं. आणि रिक्षेत पेट्रोल भरलं आणि कणकवली मुलगी ह्याला घेऊन जात होती, इंजिनियरला जात होती. ते स्टँडवर सोडलं तिला आणि मी पुढे गेलो आणि कुडाळवर भैरव ह्याच्याच वेंगुर्ल्यातून बहीण येत होती मुंबईला जायला. ती आली नाही म्हणून म्हटलं गाडी मी परत कुडाळ मागे घेतली.
तेवढ्यात ती बहीण आली मग ती बोलली चहा पिला आणि मी सर्व वाटेल आम्ही वाटेतच पावशीचं माझं ॲक्सिडेंट झालं. ते मला काहीच समजलं नाही. हे 2009 मध्ये झालं. 2009 हो 2009. तत्पूर्वी मला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे. ज्यावेळी पतीचं निधन झालं, तुम्हाला एकूण 5 मुलं आहेत आणि सर्व मुलं लहान होती. एकीकडे बेकरी सांभाळायची आहे, दुसऱ्या बाजूला ती लहान मुलं आहेत त्यांनाही सांभाळायचं आहे. हे सर्व करताना ओढाताण होत होती, त्याविषयी काय सांगाल? त्यावेळी मुलाची होती की ना 10वीत एक 9वीत एक 8वीत होती आणि एक 5वीत होती. हा त्यावेळी लहान होता, 4 वर्षाचा होता मुलगा. त्याही सगळ्या मुलांना सकाळीच पाणी वगैरे आणायची, सगळं करायची आणि जेवण मग ती लाडू कारखान्यातली पोरं आली की नाही का सकाळी जेवण करायची. मी आणले मासे मटण काय ते आणलं का करायची, म्हणजे तयारी करून ठेवायची मका काय. मग ती लोक लाडू कारखान्यात जायची, पण त्यांना जेवण पण मीच द्यायचं. सगळं जेवण वगैरे काय असेल ते मीच द्यायचं त्यांना. कधी ती सकाळी 7 वाजता यायची घरी, परत 12 वाजता रात्री जायची. त्यांना सोडायला मी रिक्षेने जायचं. असं खूप हे केलं, मी मेहनत केली. एकीकडे तुमचा बेकरी व्यवसाय आहे, पण दुसऱ्या बाजूला तुमची मुलंही उच्च शिक्षित आहेत. मुलगा इंजिनियर आहे, एक मुलगी सुद्धा इंजिनियर आहे, एक मुलगी M.Com आहे. सगळेच अगदी उच्च शिक्षित आहेत. तर हे जे सगळ्यांचं जे शिक्षण आहे त्या बाबतीत तुम्ही कसे दक्ष असायचात? लक्ष म्हणजे धंद्यासमोर होतं आणि त्यांच्या समोर होता. ती मुलं काय शिकतात हे करतात त्यांच्यावरही लक्ष होतं आणि धंद्यावरही होता. त्याच्या पलीकडे मी काय बघत नव्हते. फक्त धंदा किंवा मुलांवर दोघांवरती लक्ष किंवा बाकीची जी कारखान्यात मुलं आहेत त्यांच्यावर लक्ष. ओके. म्हणजे स्वतःची मुलं असतील ना, म्हणजे कारखान्यातली मुलांचं त्यांच्याकडे पैसे नसले काय नसले त्यांना मी पैसे द्यायचे किंवा शिक्षणाला जरी पैसे नसले तरी शिक्षणाला द्यायचे. पुस्तकं वह्या वगैरे मी आणून ठेवायचे त्या मुलांना. माझ्या मुलांना नाही पण लोकांच्या मुलांना खर्च केला. वा. मी स्वतःच्यासाठी हे केलं नाही. माझी मुलं कशी शिकतात पण लोकांची मुलं तरी शिकली पाहिजे ह्या हेतूने मी चालले. प्रत्येक वेळी मी स्वतःचा धंदा असं बघितलं नाही, लोकांचं पण जरा बघितलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून वागले. तुमचे पती ज्यावेळी त्यांचं निधन झालं होतं, बरेच दिवस ते आजारी होते, त्याच्यानंतर त्याचं निधन झालं होतं. त्या निधनानंतर ह्या व्यवसायावरती मोठा परिणाम झाला होता. त्यावेळी अगदी मग तुम्हाला कर्जबाजारी पण व्हावं लागलं होतं. त्या आठवणी काय आहेत सध्या? आठवणी कर्जबाजारी आहे, पण हळूहळू मी धंदा केला. नंतर ते डॉक्टरचे पैसे त्यावेळी मी 90,000 रुपये दिले. बापरे. 1 वर्षानंतर डॉक्टरचे पैसे नागरिकचे. आणि नंतर थोडा धंदा करून मी बिझनेस करून प्रत्येकाचे पैसे भागवले आणि हळूहळू मी माझा धंदा केला. ह्या सगळ्या व्यवसायामध्ये स्पेशली तुमचा बराचसा व्यवसाय हा कणकोलीमध्ये झाला आहे. कणकोलीकर नागरिक असतील किंवा कणकोलीमधले व्यापारी असतील त्यांची साथ कशी मिळाली आहे? त्यांची साथ म्हणजे स्वतः मी माल पोचवायचा की नाही, त्यांची साथ म्हणजे स्वतः मी माल द्यायचा आणि सगळी ओळख माझी. पण त्यावेळी माझ्या एवढी कोणच नव्हती. म्हणजे गाडीने माल रात्रंदिवस माल पोचवायचा मी. आता मुंबईला माल द्यायचा असा तर 4 व्हीलरने जायचं. ड्रायव्हर त्याच विषयी मला विचारायचं होतं. तुम्ही स्वतः माल घेऊन कोल्हापूरला जायचा, मुंबईला जायचा आणि स्वतः तुम्ही 4 व्हीलर चालवत जायचं. ही 4 व्हीलर शिकला कधी होता? कोणी शिकवली होती? नाही, 2000 मध्ये माझे मिस्टर एक्सपायर झाले त्यावेळी मी गाडी चालवली नाही. नंतर मानगावकर आहे ना, मानगावकरचं ना सचिन मानगाव, त्यांनी मला 2 व्हीलर शिकवले आधी आणि नंतर 4 व्हीलर शिकवले आणि नंतर मी हळूहळू माल. कुठे कुठे जायचा तुम्ही 4 व्हीलर घेऊन? 4 व्हीलर हे आत्रा रोड, ह्याला देवगड. आम्ही तर असं केलं तुम्ही मुंबईपर्यंत गेला आहात 4 व्हीलर घेऊन? मुंबईपर्यंत गेले पण ड्रायव्हर होता, एकटी जाऊ शकत नाही. पण बऱ्याच वेळा तुम्ही एकटीने पण जायचा? ड्रायव्हर तरी स्वतःच लागतो ना. हो, ते आहेच. एकटी कशी जाणार? 2009 मध्ये तुमचं ऍक्सिडेंट झालं होतं. मग तुम्हाला बरेच महिने 1.5 ते 2 महिने तुम्ही अगदी घरामध्येच होता. तुमचे कुटुंबीय सांगत होते की तुम्ही कोमामध्ये होता. मला काहीच त्यावेळी मला 5 वर्ष अन्न कशाला म्हणतात, चहा कशाला म्हणतात हे मला काहीच माहिती नव्हतं. त्यावेळी सुद्धा ह्या व्यवसायावरती परिणाम झाला होता. एक म्हणजे तत्पूर्वी 1999 मध्ये तुमच्या पतीचं निधन झालं.
तेव्हा व्यवसायावरती परिणाम झाला होता. हां. तो सगळा व्यवसाय तुम्ही मोठ्या कष्टाने मोठ्या जिद्दीने तुम्ही हो. उभा केला. तोच प्रकार पुन्हा 2009 मध्ये घडला होता. हो. मात्र तुमची मुलं खंबीर होती. खंबीर. तुमच्या मुलांनी हा व्यवसाय कुठेही कमी पडू दिला नाहीये. इकडं कमी मुलांविषयी काय सांगाल हे? नाही, मुलं माझी खरोखरच मुलं माझी चांगली, म्हणजे 100% म्हणजे कोणाच्या ह्याच्यात नाही आहे. स्वतःच्या ह्याच्यात आहे आणि दुसऱ्याच्या गोष्टीच्या कोणाच्या ह्याच्यात नाही. तुम्हाला तुमच्या पतीकडून मार्गदर्शन मिळालं बेकरी व्यवसायात. हो. तुमच्या मुलांना तुमच्याकडून मार्गदर्शन हो. मिळालं. कसं शिकवलं त्यानं? ते शिक्षण गेलं तरी पण ती मुलं सकाळी येऊन कामं करायची. फाटेला सकाळी शाळेत जायची 7 वाजता, काय फाटेला येऊन 5 वाजता 4 वाजता उठून कामं करायची आणि जायची शाळेत. तुमचे जे प्रॉडक्ट आहेत बेकरीमधले, इथे काय काय बनतं आणि याला कुठे कुठे मागणी आहे? संपूर्ण ह्याच्यात महाराष्ट्र काय काय बनतं? खारी, हां बटर, टोस्ट, केक हां. हे सगळं बनवतं. याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार पण असतील. प्रकार असतात सगळं. तुम्ही मगाशी म्हणाला होता की कणकोलीमध्ये ज्यावेळी तुम्ही आला बेकरी व्यवसायासाठी, त्यावेळी फक्त 3च बेकरी होत्या कणकोलीमध्ये, हो. असं तुम्ही म्हणालात. आज बेकरींची संख्याही मोठी आहे. मोठी आहे. ह्या व्यवसायामध्ये आताच्या घडीला चॅलेंज काय आहे? चॅलेंज म्हणजे हा व्यवसाय सांभाळताना कोणती आव्हानं समोर आहेत, काय अडचणी आहेत सध्या? आपली बेकरी कितीही होऊन दे, पण आपला बिझनेस आहे तो खरोखरच चांगला आहे. मनी बेकरी म्हणजे ब्रँड आहे. तुमच्या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा. आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. या होत्या कमलम मणी, ज्यांनी बेकरी व्यवसायामध्ये स्वतःचं एक अढळ असं स्थान निर्माण केलं आहे आणि मनी बेकरी हा त्यांनी ब्रँड बनवला आहे स्वतःच्या हिमतीवरती. अर्थातच कमलम मणी यांची जी कहाणी आहे ती सर्वांसाठीच नक्कीच प्रेरणादायक आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील बरवडेकर, कोकण साद लाईव्ह, कणकवली.